So good morning, student. We have studied rectifiers, rectifier types, that is half wave rectifier, fully bridge rectifier, fully centered type rectifier. We have already studied what is meant by filter. Filter is used to remove out the unwanted AC component from pulsating DC. So there are four types of filter that we can use ahead of rectifier for getting pure DC output. The four type of rectifiers are three type of rectifiers are half-way rectifier, full-way central type, full-way bridge. At the output of this rectifier, we can connect four types of filters. One is called shunt capacitor filter, series inductor filter, LC filter, pi filter. So these four filters are there. So if you connect shunt capacitor filter to the half-way rectifier output, the circuit becomes, as you can see here, half-way rectifier with capacitor filter. See the name which is written over there. If you connect center tap full wave rectifier output to capacitor filter, then circuit becomes full wave center tap rectifier with capacitor filter. If you connect output of bridge rectifier ahead of capacitor filter, then it is known as full wave bridge rectifier with capacitor filter. Means which rectifier you are using and which filter you are using, depending upon that, the name of circuit is there. Very simple. I am telling you, if you write over here, half-wave rectifier, half-wave rectifier with shunt capacitor filter, correct? If this is the circuit, again same, if you use full wave rectifier center tap full wave rectifier with shunt capacitor filter, if you use bridge rectifier, then what? Full wave bridge rectifier with shunt capacitor filter. Means which rectifier you're using and which capacitor, which filter you're using, depending upon the name of circuit is there. Okay. So these are the types of capacitor filter rectifier circuits. Okay. So first circuit that we are studying is half wave rectifier with shunt capacitor filter. I have already shared you the notes on Monday, I think. So see this circuit, I'm zooming in. This is the same circuit, what we call as a half wave rectifier. Only one diode D is there. In positive half cycle of input, you know that here positive is there, here negative is there. So at the output of transformer, same polarity is there. In positive half cycle, diode D is conductive. Current flow through the resistor from top to bottom, correct? In negative half cycle, minus is upward, plus is at the bottom side. So current does not flow. So you know the working of this half wave rectifier. So if this is your input AC signal, at the output, what you get? At the output, you get it like this, positive as it is, zero, positive as it is. This is the output of rectifier, you know it, correct? This is the rectifier output. But as this output is pulsating, not pure, hence there is a requirement of converting this non-pure DC into pure DC. So tyachyamadhye AC components ahe, mahe AC components je ahe tyachyamadhye, te AC components काढण्यासाठी फिल्टर सर्किट वापरतो. मग जे सर्किट आपण इथे यूज करतोय, सी दिस इज युअर कॅपॅसिटर विच इज इन पॅरलल विथ लोड आर. पॅरलल म्हणजे काय? त्याचे दोन्ही पण टर्मिनल, हे बघा इथे एक टर्मिनल कनेक्टेड आहे, इथे एक टर्मिनल कनेक्टेड आहे. सो इट दिस इज पॅरलल कॉम्बिनेशन. यू हॅव ऑलरेडी स्टडीड इन फिजिक्स व्हॉट इज सिरीज, व्हॉट इज पॅरलल. सो हियर यू कॅन सी इट इज पॅरलल, हेन्स इट इज कॉल्ड शंट कॅपॅसिटर फिल्टर. नाव सी,
when this rectifier output is applied to the filter, what happens? As you can see here, from this point, I'm using different color. See, from this point, your output of rectifier is increasing. Your output rectifier is increasing. So as you can see, your output rectifier is increasing. So this is your increasing output of rectifier, and same input, same is applied as an input to the capacitor. So up to this point, जो काही blue mark मी इथे केलेला आहे, up to this point, the capacitor input is increasing, so capacitor stores that charge. Capacitor तो charge काय करतो, store करतो. Okay, so this charge is stored by the capacitor. Hence, up to this point, the charge is stored on capacitor, आणि तो charge असतो Vm इतका. Vm means maximum voltage. Okay. After this point, बघा याच्यानंतर तुमचं जे रेक्टिफायरचं आउटपुट इथे काय होतंय, कमी होतंय. रेक्टिफायरचं आउटपुट कमी होतंय म्हणजे फिल्टरचं इनपुट पण कमी होतंय, कारण की तेच आउटपुट जे आहे तेच फिल्टरला अप्लाय केलेलं आहे. सो ॲज यू कॅन सी, ॲज युअर इनपुट इज इन्क्रीजिंग, इनपुट कसलं, फिल्टरचं, लक्षात घ्या, फिल्टरचं इनपुट इन्क्रीज होतंय. सो ॲज युअर इनपुट इज इन्क्रीजिंग, as you can see here, it is written over here that capacitor charges, C charges, C means capacitor, capacitor charges. After this Vm point, your capacitor input is decreasing, capacitor input is decreasing. So what happens, your capacitor becomes the source of energy, capacitor becomes source of energy, and it starts delivering load to the current. Kasha paddhatine dakhavto baga. इनिशियली काय होतंय की कॅपॅसिटरचं इनपुट इन्क्रीज होतंय, मग हेच आउटपुट कॅपॅसिटर मधून फ्लो होतं, आणि कॅपॅसिटर काय होतो, चार्ज होतो. कधी? या व्हीएम पॉइंट पर्यंत. अप टू दिस व्हीएम पॉइंट दिस कॅपॅसिटर चार्जिंग, कॅपॅसिटर स्टार्ट चार्जिंग. म्हणजेच काय की कॅपॅसिटरला हा करंट जातोय, त्या कॅपॅसिटर चार्ज होतोय. ओके, सो आय होप इट इज क्लिअर अप टू व्हीएम. आपण फक्त पॉझिटिव्ह हाफ सायकलची गोष्ट करतोय, पॉझिटिव्ह हाफ सायकल, इनपुटची पॉझिटिव्ह हाफ सायकल. तुम्हाला माहितीये की हे आउटपुट कसं आलंय, आपण ऑलरेडी स्टडी केलेलं आहे की ह्या हाफ वेअर रेक्टिफायरचं आउटपुट कसं येतं. हाफ वेअर रेक्टिफायरचं जे आउटपुट आहे पॉझिटिव्ह हाफ सायकल, निगेटिव्ह हाफ सायकल, त्यात पॉझिटिव्ह हाफ सायकल पण दोन पार्टमध्ये डिवाइड केलं, इन्क्रीजिंग आउटपुट आणि डिक्रीजिंग आउटपुट. तर इन्क्रीजिंग आउटपुट मध्ये काय होतं, ह्या लोड मधून कॅपॅसिटरला करंट जातोय, कॅपॅसिटर चार्ज होतोय, कॅपॅसिटर मॅक्सिमम व्होल्टेज किती स्टोअर झालंय, व्हीएम. कॅपॅसिटर मॅक्सिमम व्होल्टेज किती स्टोअर झालं, व्हीएम. सो आफ्टर व्हीएम व्हॉट हॅपन्स, आफ्टर व्हीएम युअर इनपुट इज डिक्रीजिंग, हे डायोड कडून येणारा करंट आहे तुमचा कमी, आणि कॅपॅसिटर व्होल्टेज आहे जास्त. सो व्हॉट हॅपन्स, या कॅपॅसिटर इथे प्लस आहे, इथे मायनस आहे, कारण की याच्यावर चार्ज काय होतो, स्टोअर आहे व्हीएम. सो दिस कॅपॅसिटर बिकम्स सोर्स ऑफ एनर्जी, तो बॅटरी सारखा ऍक्ट करतो आणि याला असा करंट देतो रेजिस्टरला. बघा म्हणजे करंट डायरेक्शन अजून पण सेम आहे, पहिले पण करंट टॉप पासून बॉटमला जात होता, आता पण करंट टॉप पासून बॉटमलाच जातोय, कारण की कॅपॅसिटर अशा पद्धतीने व्होल्टेज स्टोअर झालेलं आहे. सो आफ्टर दिस व्हीएम पॉइंट, आफ्टर दिस व्हीएम पॉइंट तुमचं रेजिस्टरचं इनपुट कमी होतंय, म्हणून कॅपॅसिटर तुमचा सोर्स ऑफ एनर्जी होतोय, कॅपॅसिटर तुमचा सोर्स ऑफ एनर्जी होतो आणि व्होल्टेज प्रोव्हाइड करायला सुरुवात करतो. पण व्होल्टेज काय लगेच डिक्रीज होत नाही, व्होल्टेज स्लोली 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 डिक्रीज होते. सो हा जो काही पिरियड आहे जेव्हा इनपुट डिक्रीज होतोय, तुमचा कॅपॅसिटर सोर्स ऑफ एनर्जी ऍक्ट होतो आणि तो त्याला व्होल्टेज प्रोव्हाइड करतो, आणि ते जे व्होल्टेज आहे कॅपॅसिटरवरचं पण थोडं थोडं कमी होणार. जसं मी त्या दिवशी सांगितलं ना की माझ्याकडे 100 रुपये आहे आणि 100 रुपयातले मी पुन्हा काही पैसे एखाद्याला दिले तर ते कमी होतात, वाढतात थोडी. त्याच्यामुळे व्हीएम नंतर कॅपॅसिटरवरचं व्होल्टेज हळूहळू डिक्रीज होतं, कारण की तो रेजिस्टरला किंवा लोडला करंट सप्लाय करतो. आणि हा जो पॉइंट आहे की जिथे निगेटिव्ह हाफ सायकलमध्ये तुमचं इनपुट झिरो होतं, त्या पिरियडमध्ये पण काहीतरी आउटपुट येतंय, काहीतरी म्हणतोय, 100% नाही, काहीतरी. का? कारण की कॅपॅसिटरचं व्होल्टेज कमी कमी होत चाललंय. जसं आपण म्हणतो की घरात लाईट गेली आणि इन्व्हर्टर चालू असेल, ते बॅटरीवरचं व्होल्टेज हळूहळू का होईना कमी होतं, जसं आपण कन्झ्युम करणार तसं. सेम थिंग हॅपन्स हिअर, दिस कॅपॅसिटर स्टार्ट्स डिस्चार्जिंग. मग कॅपॅसिटरची व्हॅल्यू, किती मोठा कॅपॅसिटर घेतला त्यावर डिपेंड होतो की हा किती वेळात डिस्चार्ज होणार. परत या पॉइंटला तुमचं इनपुट वाढतंय,
So input is increasing. So again, capacitor starts charging like this. Again, capacitor discharges in negative half cycle. Getting? So in this way, your output is changed at the output of filter. बघा rectifier's output कसं आहे आणि filter's output कसं आलं. म्हणजेच काय की याच्यावरून तुमचं काय क्लिअर होतंय की बऱ्यापैकी आउटपुट स्टेबल होत चाललंय. जर तुम्ही लार्ज व्हॅल्यू कॅपॅसिटर जर घेतला तर बघा इथे आउटपुट कसं आलंय. चार्जिंग थोड्या वेळेसाठी, लॉंग पिरियडसाठी डिस्चार्जिंग, पण त्यात पण कॅपॅसिटरवरचं व्होल्टेज जास्त कमी झाले नाही. जसं इथे झिरो दाखवलंय मी तसं इथे थोडंसंच कमी झालंय. का? कारण की कॅपॅसिटरचं व्हॅल्यू, जर मोठी बॅटरी वापरली तर ऑब्व्हियस आहे जास्त वेळ स्टोरेज राहील, छोटी बॅटरी वापरली तर कमी वेळ स्टोरेज राहील. तसंच कॅपॅसिटर जर कमी मायक्रोफॅरडचा घेतला तर लवकर डिस्चार्ज होईल, जास्त मायक्रोफॅरडचा घेतला तर उशीर डिस्चार्ज होईल. सो म्हणजेच काय, तुमचं आउटपुट जवळपास कसं येत आहे बघा. इथे पण दाखवलंय बघा, आउटपुट जवळपास कसं येत आहे, कॉन्स्टंट राहण्याचा प्रयत्न करते. बरोबर? तर तुमचं जे काही फिल्टरचं रेक्टिफायरचं आउटपुट होतं बघा, ते कसं आहे, हाफ वेव्ह साठी पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह वेव्ह साठी झिरो. आणि तेच फिल्टरच्या आउटपुटला बघा, चार्जिंग डिस्चार्जिंग लॉंग पिरियड साठी, पुन्हा चार्जिंग डिस्चार्जिंग लॉंग पिरियड साठी. ओके, सो युअर आउटपुट ऑलमोस्ट गेट्स लाईक दिस. तरी पण हे प्युअर डीसी आहे का? नाही. तरी पण थोडस फ्लक्च्युएटिंग आहे, थोडस फ्लक्च्युएटिंग आहे. इज इट क्लिअर नाउ? यस सर. अदर्स? यस सर. यस सर. यस सर. ओके, सो दिस इज युअर इनपुट ऑफ रेक्टिफायर. रेक्टिफायरचं इनपुट, ही डॉट लाईन जी आपण बघतोय, ही डॉट लाईन जी आहे, हाफ वे रेक्टिफायरचं आउटपुट आहे, निगेटिव्ह हाफ सायकलला झिरो. आणि हेच रेक्टिफायरचं आउटपुट फिल्टरच्या इनपुटला लावलं तर चार्जिंग होते, डिस्चार्जिंग होते, चार्जिंग होते, डिस्चार्जिंग होते. तर जेवढं तुम्ही लार्ज व्हॅल्यू कॅपॅसिटर युज कराल तेवढं तुमचं आउटपुट स्टेबल राहतं, कॉन्स्टंट राहतं. म्हणजेच तुम्ही त्यातून एसी कंपोनंट काढताय, म्हणून त्याला आपण फिल्टर सर्किट असं म्हणतो. सो व्हॉट एव्हर सर्किट वी हॅव सीन ओव्हर हिअर, दिस सर्किट इज युअर हाफ वे रेक्टिफायर विथ कॅपॅसिटर फिल्टर. ओके, सो दिस इज युअर कॅपॅसिटर फिल्टर, हाफ वे रेक्टिफायर. नाव व्हॉट विल डू, वी विल स्टडी सेंटर टाईप रेक्टिफायर विथ कॅपॅसिटर फिल्टर. Our next circuit is full wave center type rectifier. Full wave center type rectifier with shunt capacitor filter. I have already told you that circuit looks somewhat different, but its output is almost same. In previous lecture of center type rectifier, we have drawn circuit like this. Correct? Somewhat like this. We have drawn circuit somewhat like this. Correct? If you remember it clearly, carefully. So this circuit and this circuit, same. It is same. And capacitor filter is connected over here. R cha parallel madhe capacitor ite connect kela hai. This is D1. This is D2. In positive half cycle, D1 conducts. In positive half cycle, D1 conducts. Hence, output is like this. In negative half cycle, D2 conducts, hence output like this. Hence it is called center tap full wave rectifier. Transformer center la tap kelela ahe and output hi purna rectify hote, full wave rectifier hote. Hence it is known as
फुल वेव रेक्टिफायर. सी बोथ सर्किट्स आर सेम, जरी पण थोडेफार डिफरंट दिसत असतील तरी पण सर्किट सेम आहे. सिमिलरली याला अजून एक तिसरं सर्किट आहे. तिसरं सर्किट म्हणजे आउटपुट सेमच आहे बरं का, फक्त दिसताना थोडस वेगळं दिसतं. बघा इथपर्यंत ड्रॉ केलंय ना आपण, जर हेच सर्किट असं जरी ड्रॉ केलं तरी पण सेम आहे. बघा तरी पण सर्किट सेमच आहे, तरी पण सर्किट सेमच आहे. आणि याला जर इथे पॅरल मध्ये असा कॅपॅसिटर लावला तर झालं शंट कॅपॅसिटर फिल्टर. ओके, डी वन डी टू आर आणि सी. काही डाऊट आहे? हे सर्किट याच्या आधी ड्रॉ केलेलं सर्किट आणि हे तिसरं सर्किट, तिन्ही सर्किट सेम आहे, फक्त वायर्स इकडे तिकडे फिरवले असल्यामुळे ते वेगळं वाटतंय. समजतंय का? समजतंय. सर ते वायरचं काय सांगितलं? वायर्स फक्त आपल्या इकडे तिकडे मूव्ह केलेले आहे. बघा इथून ही वायर रेजिस्टरला गेली बरोबर, इथे बघा हे सर्किट जे आपलं कॉपी पेस्टेड सर्किट आहे, इथून ही वायर ह्या रेजिस्टरला गेली. सिमिलरली बघा इथूनच ही वायर रेजिस्टरला गेली आणि रेजिस्टरची दुसरी वायर कुठे गेली आहे? ट्रान्सफॉर्मरच्या सेंटरला. परत बघा इथून ही वायर कुठे गेली? रेजिस्टर ट्रान्सफॉर्मरच्या सेंटरला. आणि कॅपॅसिटर पॅरलल आहे, कॅपॅसिटर रेजिस्टरला इथे पण पॅरलल आहे. दोन्ही सर्किट दिसायला वेगळे दिसतात पण एकच सर्किट आहे, वायर फक्त थोड्याशा मोल्ड केल्या इकडे तिकडे. कळतंय? झालं क्लिअर? येस सर. ओके, सो सर्किट इज सेम, सर्किट इज सेम. ओके ओके, बघा दिस इज युअर इनपुट ऑफ रेक्टिफायर एसी वेव. दिस इनपुट इज कनेक्टेड, इनपुट इज कनेक्टेड टू रेक्टिफायर. आउटपुट ऑफ रेक्टिफायर इज लाईक दिस, फुल वेव पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. सो दिस फुल वेव पॉझिटिव्ह इज अप्लाइड टू कॅपॅसिटर. रेक्टिफायरचं आउटपुट कशाला? कॅपॅसिटरला. सो कॅपॅसिटर इनिशियली चार्जेस, पहिल्या सायकलला काय होतं? कॅपॅसिटर चार्ज होतो अप टू विच पॉइंट? व्हीएम, या व्हीएम पर्यंत चार्ज होतो बरोबर. अप टू व्हीएम इट चार्जेस. आफ्टर व्हीएम इनपुट डिक्रीज होतंय, इनपुट डिक्रीज होतंय पण तरी पण कॅपॅसिटर काय होतो? सोर्स ऑफ एनर्जी ऍक्ट करतो आणि त्या रेजिस्टरला करंट सप्लाय करतो. बघा मी वरती ड्रॉ केलं, इनपुट डिक्रीज झाल्यामुळे कॅपॅसिटर बॅटरी सारखा ऍक्ट होतो अँड दिस कॅपॅसिटर सप्लायज व्होल्टेज अँड करंट टू द लोड. सो कॅपॅसिटर व्होल्टेज डिक्रीजेस स्लोली अप टू दिस पॉइंट. आफ्टर दिस पॉइंट युअर इनपुट इज इनक्रीजिंग. सो अगेन कॅपॅसिटर चार्ज, अगेन लिटल बिट डिस्चार्ज, अगेन चार्जेस, अगेन लिटल बिट डिस्चार्ज, अगेन चार्जेस, लिटल बिट डिस्चार्जेस, चार्जिंग डिस्चार्जिंग, चार्जिंग डिस्चार्जिंग. बट हियर इन फुल युअर रेक्टिफायर, इन युअर एसी, इन युअर एसी युअर आउटपुट इज, युअर आउटपुट इज डबल दॅन युअर हाफ वे रेक्टिफायर. म्हणजे एका पूर्ण इनपुटच्या सायकलला कॅपॅसिटर दोनदा चार्ज होतो आणि दोनदा डिस्चार्ज होतो. इफ यू सी हाफ वे रेक्टिफायर, हाफ वे रेक्टिफायर मध्ये पूर्ण सायकलला कॅपॅसिटर एकदाच चार्ज होतो आणि जास्त वेळ डिस्चार्ज होतो. इकडे तसं नाही फुल वे रेक्टिफायरला. इन फुल वे रेक्टिफायर कॅपॅसिटर चार्जेस डिस्चार्जेस एका हाफ सायकल मध्ये, दुसऱ्या हाफ सायकल मध्ये पुन्हा चार्जिंग होते, डिस्चार्जिंग होते. सो हियर द आउटपुट इज लेस प्युअर. हाफ वे रेक्टिफायर मध्ये आउटपुट हे लेस प्युअर आहे आणि फुल वेव्ह रेक्टिफायर मध्ये आउटपुट हे दोनदा चार्जिंग झाल्यामुळे आउटपुट हे जास्त प्युअर आहे. ऑलमोस्ट युअर कॉन्स्टंट लाईक दिस. येस, इट इज फ्लक्च्युएटिंग समवॉट. चार्जिंग डिस्चार्जिंग, चार्जिंग डिस्चार्जिंग, चार्जिंग डिस्चार्जिंग. बट हियर इन केस ऑफ हाफ वेव्ह रेक्टिफायर चार्जिंग पीरियड इज लेस, डिस्चार्जिंग पीरियड इज मोर. चार्जिंग पीरियड इज लेस, डिस्चार्जिंग पीरियड इज मोर. बट इन केस ऑफ फुल वेव्ह रेक्टिफायर इन अ वन सायकल टू टाइम्स चार्जिंग इज देअर. दॅट्स वाय डिस्चार्ज पीरियड छोटा आहे आणि चार्ज पीरियड मोठा आहे. सो दिस इज युअर चार्ज, दिस इज युअर सेंटर टॅप फुल वेव्ह रेक्टिफायर.
Is it clear? Yes, sir. Yes, sir. Is there any doubt? Patil? Yes, sir. Okay. Now we'll study the bridge rectifier. Bridge rectifier. So this circuit is full wave bridge rectifier with shunt capacitor filter. See, I don't think there is a requirement to explain this again. Circuit, you already know this is your bridge rectifier circuit. Correct? You already studied the bridge rectifier circuit. Load C is in parallel with load. So again, same thing happens here. In a single cycle of input, there is a two cycles of output. Rectifier output lo two cycles ahe. Again, capacitor kay honar during this period charging, again discharging, charging, discharging, charging, discharging, charging, discharging. So you can say jasa सेंटर टाइप रेक्टिफायरच आउटपुट आणि ब्रिज रेक्टिफायरच आउटपुट सेम होतं बरोबर. सिमिलरली विथ फिल्टर ऑल्सो आउटपुट ऑफ सेंटर टाइप रेक्टिफायर अँड ब्रिज रेक्टिफायर आउटपुट इज सेम अगेन. ओके, बघा दोन्ही सर्किट वेगळे पण आउटपुट जवळपास सेम आहे. हा, फक्त चेंज काय आहे? चेंज काय आहे की याच्यामध्ये ब्रिज रेक्टिफायर मध्ये ट्रान्सफॉर्मरचं युटिलायझेशन फॅक्टर जास्त आहे बरोबर, आणि पीक इन्व्हर्स व्होल्टेज पण कमी आहे. हा याचा ब्रिजचा ऍडव्हान्टेज झाला, ऍडव्हान्टेज ना. पण आउटपुट वेवफॉर्म मध्ये फरक नाही, लक्षात घ्या. सर्किट मध्ये इथे दोन डायोड आहे सेंटर टॅपला, ब्रिज मध्ये चार डायोड आहे. ठीक आहे, आणि ब्रिजचा एक ऍडव्हान्टेज काय आहे की जो काही इनपुटला ट्रान्सफॉर्मर कनेक्टेड आहे, बघा सेंटर टॅपला काय होतं की प्रत्येक हाफ सायकलला अर्ध्याच ट्रान्सफॉर्मर मधून करंट फ्लो होईल. म्हणजे पॉझिटिव्हला अप्पर पार्ट मधून करंट फ्लो होईल, निगेटिव्हला लोअर पार्ट मधून करंट फ्लो होईल. पण ब्रिज मध्ये दोन्ही हाफ सायकलला पूर्ण ट्रान्सफॉर्मर मधून करंट फ्लो होतो. म्हणजे ट्रान्सफॉर्मर हा जास्त युटिलाइज होतो. हा, ट्रान्सफॉर्मरचं युटिलायझेशन फॅक्टर जास्त आहे. हा, ऑलमोस्ट 81%. आणि प्लस त्याचं पीक इन्व्हर्स व्होल्टेज कमी आहे. चार डायोड असल्यामुळे रिव्हर्स बायस कंडिशनला डायोडच्या अक्रॉस व्होल्टेज कमी, म्हणजे डायोड उशिरा खराब होतात. हा त्याचा अर्थ तुम्ही इन शॉर्ट घेऊ शकता. हा, तर आउटपुट मध्ये कुठलाही चेंज नाही, आउटपुट सेम आहे सेंटर टॅपचं आणि ब्रिजचं, मग ते फिल्टर असो और विदाउट फिल्टर असो. सो आय होप इट इज क्लिअर. सो दिस इज हाफ वे रेक्टिफायर विथ शंट कॅपॅसिटर फिल्टर. हा, दिस इज द आउटपुट वेअर फॉर्म. सी, इनिशियली वर्किंग समजवण्यासाठी मी तुम्हाला हाफ वे रेक्टिफायरचे दोन वेगवेगळे सर्किट दाखवले. हा, कलरफुल, आउटपुट इज सेम, वर्किंग इज सेम, नो डिफरन्स. देन वी हॅव सीन द सेंटर टाइप रेक्टिफायर विथ शंट कॅपॅसिटर फिल्टर. सो व्हॉट इट इज, द मेन थिंग इज दॅट यू हॅव टू रिमेंबर द रेक्टिफायर आउट सर्किट. रेक्टिफायरचं सर्किट तुम्हाला लक्षात राहणं गरजेचं आहे, रेक्टिफायरचं आउटपुट लक्षात राहणं गरजेचं आहे. हा, इफ आय ड्रॉ इट अगेन, जर तुम्ही हाफ वे रेक्टिफायर घेतला तर हाफ वे रेक्टिफायरचं आउटपुट कसं आहे तुम्हाला माहित आहे. करेक्ट, पॉझिटिव्ह हाफ सायकलला पॉझिटिव्ह, निगेटिव्ह हाफ सायकलला झिरो. करेक्ट, इफ यू टेक सेंटर टाइप रेक्टिफायर, इफ यू टेक सेंटर टाइप रेक्टिफायर देन युअर आउटपुट इज लाईक दिस. Like this, correct? And your bridge also, output is same, almost same as your center type rectifier, correct?
bridge. But just the difference is that I'll using different color. See here, red color. If you connect capacitor filter, your output is like this in your capacitor filter. Your output is like this in capacitor filter. In center tap rectifier, so if you check it, you will find that output of bridge and center tap output is almost same, but it is different than half wave. तर half wave ला filtration कमी होते हैं. Filtration का कमी होते हैं? There's a reason simple आये ना कि एक हाफ सायकल तिथे करंट नहीं है, त्याच्यामुळे डिस्चार्जिंग जास्त वेळ होणार आहे कॅपॅसिटरची. आणि सेंटर टॅपला इनपुटच्या एका सायकलला दोनदा चार्जिंग होते, त्याच्यामुळे आउटपुट हे जवळपास जास्त प्युअर आहे हाफ वेव्ह पेक्षा. सो ऑब्विसली बऱ्याचशा सर्किटमध्ये आपण काय करतोय, ब्रिज किंवा सेंटर टॅप यूज करतो. तर सेंटर टॅपपेक्षा पण ब्रिजचे एक दोन ऍडव्हान्टेजेस जास्त आहे म्हणून ब्रिज यूज करतो. Now it is clear? Yes, sir. Rectifier yes. With capacitor filter. Rectifier with capacitor filter. So I hope it is cleared completely. Then we can go for now the series inductor filter.